आपण जे भाजून धने पूड केले होतं ते टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये जे आपण आळणी सूप केलेलं आहे ते थोडंसं टाकून घ्यायचं। पाण्याचा वापर नाही करायचं। याच्यामध्ये थोडंसं जेवढं तुम्हाला लागेल तेवढं मटण टाकून एकत्र मिक्स करून घ्यायचं। इथं मी सुक्कच मटण बनवते, तर आपल्याला जेवढं लागते तेवढंच टाकायचं। तर आपलं इथं सुक्क मटण झालेलं आहे आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून द्यायचं आहे। बघा किती छान दिसते। तर गॅस बंद करू। तर मी इथं गोल आकाराची कढई घेतली आहे। याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे। तर इथं मी काळा रस्सा बनवत आहे। तेल व्यवस्थित गरम झालं का हे आपण बारीक केलेलं कांदा टाकून घेऊ। याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायची गरज नाही। तर आता आपले कांदे एकदम व्यवस्थित भाजले गेले आहे। याच्यामध्ये आपण 2 चमचे धने आपण जे वाटून घेतलेले होते ते टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ। याच्यामध्ये काही खडे मसाले पण टाकलेले होते। 2 चमचे लाल तिखट तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घालू शकता। अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळा मसाला। दुसरं कोणताच मसाला टाकायची गरज नाही, कारण याची चव खूप छान लागते। आपण हे सगळं खलबत्त्यातून कुटून घेतलेलं आहे, म्हणून याची चव तर लागणारच भारी। आणि सगळ्यात शेवटी आपण हे कुटून घेतलेलं खोबरं घालून घेऊ। तर मी इथं काळा रस्स्याला एकदम काळच भाजून घ्यायचं आणि कुटून घ्यायचं। खलबत्ता नसेल तर मिक्सरमधून काढलं तरीही चालेल, जास्त भाजायची काही गरज नाही याला। त्याच्यामध्ये आपण जे आळणी पाणी केलेलं आहे ते थोडंसं टाकून मिक्स करून घेऊ आणि याला 1 ते 2 मिनिटं फक्त मंद आचेवर शिजून देऊ। तर आपले मसाले एकदम व्यवस्थित भाजून झाले आहे। त्याच्यामध्ये आपल्याला मटण टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे। थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण की थंड पाण्याने याची चव सगळी जाईल। तर आपल्या इथं मटणला एकदम मस्त 1 ते 2 उकळी येऊन द्यायची आहे आणि याच्यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। जास्त शिजवायची गरज नाही। बघा किती छान दिसते आणि वास पण याचा 1 ते 2च उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करायचं। तर आजचं संपूर्ण जेवण आपलं तयार झालेलं आहे, काळा मटण रस्सा। तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय बघायला आवडेल ते पण तुम्ही मला सांगू शकता। आणि भरपूर वेज पण मी बनवलेलं आहे, भरपूर माझे व्हिडिओ आहे, ते पण जाऊन बघा। जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका।